शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री होण्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. इंडियन मर्चंट चेंबर्सच्या कार्यक्रमात उद्योजकांसमोर बोलताना त्यांनी हे संकेत दिले आहेत. मुख्यमंत्री पदाच्या शुभेच्छा मला आनंद देऊन गेल्या. मी लढणार आणि सरकार बनवणार आणि माझं नाही तर आपलं सरकार असेल असं वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केलंय. दरम्यान राज ठाकरेंनी थेट विधानसभा निवडणुकीत उडी घेतली आणि निवडणूक लढवणारे ते पहिले ठाकरे ठरणार आहेत. मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार असल्याचं त्यांनी जाहीरच केलंय. आता त्यापाठोपाठ उद्धव ठाकरेंनीही मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत असल्याचे स्पष्ट संकेत दिले. येणाऱ्या विधानसभेला राज ठाकरे स्वतः निवडणुकीला उभा राहणार आहे. तुम्ही आणि मी मिळून महाराष्ट्रातल्या जनतेचा जर विश्वास आपण संपादन केला, त्यांचं प्रेम आहेच, पण तो संपादन केल्यानंतर उद्या जर महाराष्ट्रातल्या जनतेने आपल्या बाजूनी कौल दिला या महाराष्ट्रात, तर त्याचं नेतृत्व देखील राज ठाकरे पुढे याच्या पुढे करेल. तुम्ही मला शुभेच्छा दिल्या आणि सीएम होईल बघू, त्याच्यामध्ये अजून मी काही बोलत नाही, कारण आणखी उद्याची न्यूज होईल. मग आताच आपले सगळं बाजूला राहील आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होणार की नाही हा विषय. पण तुमची जी काही इच्छा आहे, तुमच्या ज्या काही शुभेच्छा आहेत, ह्या मला खूप आनंद देऊन गेल्या. याचं कारण या सगळ्या वातावरणात तुम्हाला एक मी वाटतोय की हा माणूस काम करू शकेल, हे एवढे आशीर्वाद कोणाच्या मागे उभे राहतात. इतना भरोसा किसी को मिलता नहीं, विश्वास मिलता नहीं कि अरे ये काम कर सकता है, ये अपना कोई है. अपनापन जो है ये अपनापन सरकार में होना चाहिए, नहीं तो ये सरकार किसकी है पता नहीं. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी दिनेश दुखंडे यांच्याकडून. दिनेश, आधी राज ठाकरे यांनी आपण निवडणूक लढवण्याचं स्पष्टपणे जाहीर केलं आणि त्यानंतर स्पष्ट संकेत मिळतात उद्धव ठाकरेंकडून, म्हणजे हे दोन्ही ठाकरे आता निवडणूक लढवून मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतही आहेत. काय वाटतंय, महाराष्ट्राचं राजकारण एक वेगळं वळण घेत आहे का? नक्कीच, नरेंद्र मोदींमुळे 16व्या लोकसभा निवडणुकीत देशाच्या राजकारणाला जशी नवी दिशा मिळाली, तशीच नवी दिशा महाराष्ट्रात आगामी विधानसभा निवडणुकींच्या दृष्टीने मिळते की काय अशी चिन्ह आता निर्माण झालेली आहेत. कारण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी आता चुरस निर्माण झालेली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी याआधीच स्पष्टपणे म्हटलेलं आहे की ते स्वतः ही विधानसभा निवडणूक लढवणार आहेत आणि महाराष्ट्राच्या जनतेने जर कौल दिला तर ते मुख्यमंत्रीही बनतील. मात्र आज उद्धव ठाकरे यांनी तसे स्पष्ट संकेत दिलेले आहेत. याआधी शिवसेना नेत्यांची, शिवसैनिकांची मागणी होती की उद्धव ठाकरे यांनी राज्याचं नेतृत्व करावं, मुख्यमंत्री व्हावं. उद्धव ठाकरे यांनी अद्याप थेट भूमिका जरी जाहीर केली नसली तरी आज जो कार्यक्रम झाला त्यामध्ये स्पष्ट संकेत दिलेले आहेत. त्यांनी असं म्हटलंय की जी महाराष्ट्रातून इच्छा व्यक्त होते आहे, ज्या भावना व्यक्त होत आहेत, त्यामुळे नक्कीच आनंद होतो. ज्या शुभेच्छा किंवा ज्या भावनांचा मी आदर करतो आणि जो विश्वास महाराष्ट्राची जनता आपल्यावर दाखवते आहे त्याबद्दलही त्यांनी आभार मानलेले आहेत. आणि माझं सरकार नाही तर महायुतीचंही सरकार नाही तर आपलं सरकार असेल अशा पद्धतीची उद्धव ठाकरे यांनी भूमिका व्यक्त केलेली आहे. पहिल्यांदाच उद्धव ठाकरे स्पष्टपणे मुख्यमंत्री पदावर बोललेले आहेत. मात्र एकूणच जर परिस्थिती बघितली तर मनसे हा संपूर्णपणे स्वबळाच्या ताकदीवर निवडणूक लढणारा पक्ष आहे. त्यामुळे राज ठाकरेंचं राजकारण हे वेगळ्या दिशेला आणि महायुती आहे, शिवसेना, भाजप आणि अन्य त्यांचे मित्रपक्ष असे यामध्ये पार्टनर आहेत. भाजपमध्येही मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा आहे आणि त्या लोकसभा निवडणुकीनंतर विशेष करून ती पुढे आलेली आहे. त्यांना महाराष्ट्रात शिवसेनेबरोबरच जागा वाढवून घ्यायच्या आहेत. जागा वाटपाचा फॉर्म्युला बदलण्यासाठी दबाव आणला जातो आहे. तसंच मुख्यमंत्री पदासाठीही त्यांच्यामध्ये उमेदवार तयार झालेले आहेत. तशा पद्धतीची स्पर्धा गेल्या काही काळात लोकसभा निवडणुकीनंतर आपण स्पष्टपणे पाहिलेली आहे. आज गोपीनाथ मुंडे यांच्यासारखं एक सुवर्णमध्य शिवसेना भाजपमध्ये काढणारं किंवा समन्वयाचं राजकारण करणारं नेतृत्व आज महायुतीमध्ये नाही आहे. निश्चितच त्यांच्या नेतृत्वाची किंवा त्यांची कमी या महायुतीमध्ये जाणवणार. मात्र आता उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने आपली भूमिका पुढे आणत आहेत, पुढच्या काळात शिवसेना आणखी आक्रमक
आक्रमक असेल किंवा आणखी प्रखरपणे ही भूमिका लावून धरेल आणि हे राजकारण एक वेगळ्या दिशेला जाईल. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ज्या पद्धतीने नरेंद्र मोदी यांनी विकासाचं राजकारण लोकांपुढे ठेवून पंतप्रधान पदापर्यंतचा प्रवास केला, आज मतदार सुज्ञ आहेत, त्यांना भावनिक मुद्दे नको आहेत, विकासाचं राजकारण त्यांना हवं आहे आणि एक आश्वासक चेहरा जो आपलं प्रतिनिधित्व करेल अशाच चेहऱ्याला ते मतदान करतात. त्यामुळे प्रत्येक राजकीय पक्षाला विधानसभा निवडणुकीला सामोरं जाताना आपला चेहरा पुढे आणावा लागतोय आणि त्यातूनच ही शिवसेनेची पूर्ण रणनीती दिसून येते आहे. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.